असतात आपल्याला आवड असतात त्या क्षेत्रात त्यांचा यूज करते आणि आपले करिअर आपले लाईफ घडवण्याचा प्रयत्न करतात. कोणतेही क्षेत्र असो, ते संगीत असो, ते क्रीडा असो, ते साहित्य असो किंवा गणित असो. मनीस पिक्चर याच्यात घडतात, मनीस घडताना तो मनातल्या काही काम निर्धार करणे करतात की आपण हे करतो फाटका करतो आणि कशात सोडतो म्हणून कामकडे जर तो फाटका निवडा तर तो निश्चितपणे तिथे ध्येय बऱ्याच शेती होऊ शकतात. सर्वप्रथम या कार्यक्रमात मी स्वागत करते. बालभवन ही केवळ एक संस्था नाही तर एक अशी जागा आहे जिथे आपल्या मुलांच्या कलागुणांना कौशल्याला वाव मिळते. आपली मुलं आपल्या देशाचं उद्याचं भविष्य आहे. त्यामुळे त्यांना चांगलं मार्गदर्शन, चांगले संस्कार, प्रोत्साहन आणि संधी मिळणे ही आपली जबाबदारी आहे. आणि बालभवन यासाठी खूप चांगल्या प्रकारे कार्य करत आहे. त्यासाठी मी सर्व शिक्षक आणि मार्गदर्शक यांचे अभिनंदन करते. प्रिय विद्यार्थ्यांनो, मला खात्री आहे तुम्ही नक्कीच यशाचं उंच शिखर गाठाल. आमच्या या मुलांना आमंत्रित केल्याबद्दल मी बालभवन संस्थेचे खरोखरच अभिनंदन करते. जो बंदर सगळ्याची गाणी घेऊन होगी बसताना इमिजिएट ऍक्शन घेतात. माझ्या मतदारसंघाचा एक आमचा इष्टमित्र 10 वर्ष करून एका मिनिटात शेती संघाची काम केला. आम्ही टार्गेट घेऊन सब आम्ही सदाला नेलेलो ना म्हणजे क्लासवर माशी कोरगाव प्रसार करीत होतो. म्हणजे असे करता करता स्वतःला तुमचा विचार करतो म्हणजे तो इंजिनियर करत होता काही कार्यक्रम असा चौकशी केली एक नंबर नसते. मीटिंग पहिली मीटिंग सगळे टाइम आलेले अर्धे वाजले. दुसऱ्या महिन्याची दुसरी मीटिंग गायब. तिला मीटिंग सुरू झाल्यावर आमचे रिसोर्स पर्सन असतात मग एक सावकारी तो मला मेसेज दाखवला बरोबर तिना तो मेसेज करता आज आपण आव्हाना बरं तरी आणि काय म्हणतो आणि दुसरी कामगिरी काय करू ना आपलो म्हणजे एका नेगोशिएटरी इमिजिएटली ट्रान्सफर व्हायच्या आणि ट्रान्सफर करायची माझ्यासोबत मला कळवलं करो याचा किती करता किती आणि मी करायचं. आज पहिले मेसेज दिले कारण चेअरमॅन ऑफिस ठिकाण माझ्याकडे कारण माझ्या विद्यार्थी माझी जी मुलगी आज 49 केंद्रामध्ये शिकतात प्रामाणिकपणे जे इन्स्ट्रक्टर जे शिकवतात आणि त्यांच्याबरोबर आणि आम्ही टिकत राहतात. एक जर पुस्तक असतात त्याला निगेटिव्ह पुस्तक ते करतात काल असे 4 जणांची मस्ती दिली म्हणून एकच मागता आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये मागता तुम्ही निर्माण करत होता असे लोक म्हणता पण विभागीत करत होता